सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव इथं महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ पुणेच्या सौजन्यानं संविधान मूल्यांवर आधारित बालमेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला। या उपक्रमाचं नियोजन आणि यशस्वी आयोजन मासूमच्या फेलो फिजा मकानदार यांनी केलं। कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाची उद्देशिका सामूहिकरित्या वाचून करण्यात आली। यानंतर विविध ओळखपर उपक्रमांच्या माध्यमातून मुलांना एकमेकांशी संवाद साधण्याची आणि मैत्रीपूर्ण वातावरणात सहभागी होण्याची संधी देण्यात आली। यानंतर फेलो फिजा मकानदार यांनी मुलांना भारतीय संविधानाची ओळख करून देत संविधान म्हणजे काय, त्याचं आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्व आणि प्रत्येक नागरिकाचे हक्क आणि कर्तव्य याविषयी अतिशय सोप्या आणि खेळकर पद्धतीने मार्गदर्शन केलं। यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या प्राध्यापक रुपेश पाटील यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या भारतीय संविधानाच्या मूलभूत मूल्यांचं महत्त्व मुलांना विविध खेळ, गाणी आणि संवादाच्या माध्यमातून समजावून सांगितलं। त्यांच्या मार्गदर्शनामुळे मुलांनी संविधानातील मूल्यांचा आनंददायी पद्धतीने अनुभव घेतला। त्यानंतर सामील नाईक यांनी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व स्पष्ट केलं। पर्यावरणपूरक सवयी अंगीकारण्याचं आवाहनही त्यांनी मुलांना केलं। कार्यक्रमात वासंती परुळेकर, अन्विता जाधव आणि महिमा कदम यांनी समतेच्या वाटेनं हे गीत सादर केलं। तसेच आईचं पत्र हरवलं या सहभागात मग खेळ घेऊन संविधानातील समता, सहकार्य, परस्पर आदर आणि बंधुता यांसारखी मूल्य मुलांना प्रत्यक्ष कृतीतून अनुभवायला मिळाली। शेवटच्या सत्रात सामाजिक कार्यकर्ते जयराम जाधव यांनी मुलांना गाणी, नृत्य आणि विविध सांस्कृतिक उपक्रम घेतले। या उपक्रमांमुळे संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण झालं आणि मुलांनी मोठ्या आनंदाने सहभाग नोंदवला। कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत दिवसभर विविध शैक्षणिक, बौद्धिक आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचा मनमुराद आनंद लुटला। या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अभिजित सावंत, भाविका कदम, नासिर मकानदार, श्रुती सावंत, रोहित पेडणेकर, मिताली राऊळ आदींचं मोलाचं सहकार्य लाभलं। मी लहान मुलांमध्ये मिसळून सगळं करत होतो आणि आज नवीन ते खूप दिवसांनी खेळलो। हे गेम म्हणजे खूप दिवस झाले खेळलो नव्हतो। त्याच्यानंतर डबे वाटून खाल्ले। आता शाळेत आली, आता 3 महिने झाले शाळा सोडून। त्यानंतर हे असे शेअर करून डबे कधी खाल्लेच नाही 3 महिन्यानंतर आता पहिल्यांदा हे डबे खातो। त्यामुळे मी या संस्थेचे खूप आभार मानतो आणि पुन्हा असेच नवनवीन विविध कार्यक्रम घेत राहावं। माणसं आणि वेगवेगळे नियम घेतले, त्याच्यावर जे माहीत नव्हतं ते टीचरांनी समजावून सांगितलं। आणि सांगायचं म्हणजे याच्यात विविध गेम घेतले, त्याच्यानंतर इतिहासाबद्दल, आपल्या संविधानाबद्दल सांगितलं। म्हणजे आपल्या संविधानात ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून शब्द आम्हाला माहितीच नव्हते, तेही समजावून आम्हाला सांगितले, त्यांची माहिती दिली। त्यामुळे त्यांचे थँक्यूच म्हणतात। मज्जा आली असते त्याच्यात। घरी दररोज रविवारी पोळ व्हायचं, काम वगैरे काय नाही असं। पण एकदा कधी प्रोग्राम असला तर नक्कीच पडते। बाकी गाणी वगैरे निसर्गाविषयी सगळं काही शिकवलं, विज्ञान, इतिहास।